दोन तीन मुली दोन मुलं, एक 12 वर्षाचा मुलगा आहे, मुलगी आहे 10 वर्षाची, त्याच्यानंतर एक 9 वर्षाची मुलगी आहे, त्याच्यानंतर एक 5 वर्षाची आणि एक 3 वर्षाचा मुलगा आहे. मुलगी झाल्यानंतर 3 मुलीच झाल्या. मग माझ्या सासरे बोलले की एका मुलावर नाही ऑपरेशन करता येणार, मग एखादा आणि मुलगा होऊन दे म्हणजे 3 मुली ऑपरेशन नको आणि एखादा मुलगा होऊ दे म्हणून. तसं मी 2 मुलीच्या टायमाला ऑपरेशन करणार होते, पण माझ्या आईकडचे पण बोलले की नको, एकच मुलावर नको आणि एक होऊ दे म्हणून. माझी पण इच्छा होती मॅडम की मला 2 मुलं, मला तर इच्छा होती 3, मी 2 व 3 वस करण, पण मला 3 मुलीच झाल्या ना, त्याच्यानंतर मी ऑपरेशन नाही केलं. मग माझी इच्छा होती की 2 तरी मुलं पाहिजे मला. मग लास्टला मुलगा झाला, मग मी ऑपरेशन केलं की 5 5 मुलं कसे सांभाळणार, एवढ्या मुलं नसावा, 2 मुलावरच ऑपरेशन पाहिजे, असे आगले मागले लोक बोलायचे मला. पण ते मला काय वाटायचं की लोक बोलले तरी काय करायचं, पण एकाच मुलावर नाही ना ऑपरेशन करू शकत. त्यात एका मुलाचं काय आहे, आईबापाला सांभाळतो का नाही सांभाळत त्याचा भरोसा पण नाही. मग एकाने नाही सांभाळलं तर दुसरं तरी सांभाळू शकतंय म्हणून असं विचाराने 2 मुली झाले तरी ते ठेवलेच असते मी. आणि मुलगाच कशासाठी हवाय तर मजबुरी होती ना की एका मुलावर विश्वास कोणी ठेवत नाही. बरं एका मुलाला कमी जास्त काय झालंच तर दुसरं मुलगा तरी साथीला राहणार, आपल्या संघ राहणार असं. लग्न माझं 8 9 10 वर्षाची असतानाच झालेलं आहे. आई वडिलाला आम्ही 5 मुली होतो, एक भाऊ होता. नेहमी आई वडील चिडचिड करायचे माझे की 5 मुली हे देवाला मी एवढी प्रार्थना केलेली आहे की मला एक मुलगा पाहिजे होता, तर सगळ्या मुलीच दिल्या. तर आई वडिलांनी माझ्या लहानपणी 2 बहिणीचं, मी 9 10 वर्षाची असं एक मुलगी, दुसरी बहीण माझी 8 वर्षाची असेल, त्यावेळेस लग्न झालेले आमचे लहानपणीच लग्न झालेले. त्यावेळेस लग्न होऊन शेतातच नाही का काम करायचं, कष्ट करायचं हे पहिल्यापासूनच होतं. लेकरं पण मला खूप कष्ट खूप करून खूप 9 8 8 9 9 10 10 वर्षांनी अशी लेकरं झालेत. लवकर काही लेकरं नाही झालेले, पण मुलीचं खूप लोक म्हणायचे हिला मुलंच होत नाही आहे, नाही का अशीच आहे तशीच आहे, खूप म्हणजे इकडून तिकडून लोक नावं ठेवायची मला. झाली मला एक मुलगी ट्रीटमेंट करून शाने, आणि त्याच्यानंतर मग 5 वर्षाची होसपर्यंत मोठी मुलगी, नाही का सगळे लोक म्हणायची की एक मुलगी नाही का, एक भाऊ तरी पाहिजे, एक बहीण तरी पाहिजे. मग 4 वर्षानंतर मग ते लोकांचं इकडून तिकडून ऐकून नाही का म्हणलं जाऊ द्या नाही का की अजून एक होईन मुलीला, भाऊ तरी बहीण तरी. तर मग एक परत एक मुलगीच झाली पुन्हा, तरीसुद्धा आम्हाला परत मग त्याच्या 2 वर्षांनी परत तिसरी मुलगी झाली. तरीसुद्धा काही वाईट वाटलं नाही. ज्यावेळेस 4थी मुलगी झाली त्यावेळेस थोडंसं हे वाटलं की नाही का की हा मुलगा तरी पाहिजे नव्हता, नाही का. परत ठेवलं ना आम्ही, म्हणलं पोरगी झाली परत. आता आहे का आपल्या समाजामध्ये 2 तरी पोरं पाहिजे, त्यामुळं माझं मला काय म्हणलं अजून एखादं उद्या तर पोरी झाल्या पोरीचीच आशा होती. मग नंतर मग शेवट पोरग झालं, हा 3 पोरी झाल्यावर बंद केलं. व्हायला पाहिजे नव्हतं मुलगा, नाही का. मुली पण आपल्या नवऱ्याच्या घरी जाणार, आपल्याला कोण सांभाळणार. पण आता हे वय पण नाही राहिलं ना की पोरं काढावं म्हणून. मुलगा अहुदसा मुलगा नाही काढला अशी कशी आहे तू. एक मुलगा पाहिजे नव्हता, एक आमच्या वंशाला दिवाच नाही आहे. हा 3 मुली आहेत, एक मुलगा आहे माझा, म्हणजे एक मुलगा होईल म्हणून हे करलं मी. मग त्याच्या मागीन एक मुलगा व्हायला परत ते आमच्या बायकोचं हे गेलं, आम्ही परत सोचलं एक मुलगा होत म्हणून तर मुलगीच व्हायली. दुसरी बी परत बघलं तर मुलगीच व्हायली ती, मग तिथून कॅन्सल. नाही काय करायचं, नशीब माझ्यामध्ये तिन्ही मुली व्हायल्या.
एक मुलगा। ज्या परिवारात एक मूल आहे तिथे लिंग गुणोत्तर 1.82 म्हणजेच 1000 स्त्रियांमागे 1820 असं आहे। दोन मूल असणाऱ्या परिवारात हेच लिंग गुणोत्तराचं प्रमाण खाली जाऊन 1.55 तर तीन मूल असणाऱ्यांमध्ये थोडं वर जाऊन 1.65 तर चार मूल असणाऱ्यांमध्ये 1.51 आणि पाच मूल असणाऱ्यांमध्ये 1.45 इतकं होतं। शेवटचं मूल मुलगा नाहीये अशा परिवारांसोबत जर तुलनात्मक अभ्यास केला तर आपल्याला हेच लिंग गुणोत्तर अनुक्रमणे 1.7 0.86 0.85 0.84 आणि 0.88 इतकं आढळतं।